संपूर्ण प्रेक्षागृह टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमून गेलं. प्रेक्षागृहात होते दोन अत्यंत तरुण युवक आणि दोघांनी अतिशय सन्मानाने दोन मोठ्या ट्रॉफीज विजेतेपदाच्या हातात घेऊन प्रेक्षकांना अभिवादन केलं. त्या दोन युवकांची नावं, एक विम्बल्डन चॅम्पियन, अतिशय तरुण असा टीनेजर 16 वर्षांचा युवक म्हणजे बोरिस बेकर, आणि ती दुसरी युवती होती तिचं नाव स्टेफी ग्राफ. दोघेही टीनेजर्स आणि दोघांनी जिंकलं होतं टायटल विम्बल्डन ग्रँडस्लॅम स्पर्धेचं. विशेष म्हणजे ह्यात एक योगायोगाचा भाग होता. दोघे फक्त टीनेजरच नव्हते तर ते एकाच देशाचे खेळाडू होते आणि तो देश आहे जर्मनी. जर्मनीच्या ह्या दोन युवकांनी एकाच वर्षी विम्बल्डन लॉन टेनिस ग्रँडस्लॅम स्पर्धेचं सुवर्णपदक मिळवलं आणि इतिहासात एक आपली अनोखी ओळख करून दिली. त्यातील अतिशय सेलिब्रेटेड अशा खेळाडू असलेल्या स्टेफी ग्राफची गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. ज्या वर्षी बोरिस बेकर आणि स्टेफी ग्राफ ह्या दोघांनी विम्बल्डनचं विजेतेपद मिळवलं ते साल होतं 1989. आता आपण स्टेफी ग्राफची ही गोष्ट ऐकताना काही वर्ष मागे जाऊया. एक किस्सा स्टेफी ग्राफच्या बाबतीत असा सांगितला जातो की स्टेफी ग्राफ ज्यावेळेस 2.5 वर्षांची होती, फक्त 2.5 वर्षांची अतिशय छोटी मुलगी, त्यावेळेला तिचे वडील पीटर ग्राफ ह्यांनी एक लॉन टेनिसची छोटीशी रॅकेट तिच्या हातात दिली आणि ह्या चिमुरड्या मुलीने ती रॅकेट हातात घेतल्यानंतर उंच हवेत भिरकावली. अतिशय कोवळ्या वयात टेनिसची रॅकेट तिच्या वडिलांनी हाती दिल्यानंतर ती त्या रॅकेटबरोबर तासन तास खेळू लागली. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हटलं जातं आणि स्टेफी ग्राफच्या बाबतीत ही म्हण अगदीच लागू पडते, कारण 2.5व्या वर्षी तिच्या हातात रॅकेट दिल्यानंतर ती झपाट्याने त्या खेळात प्रवीण होऊ लागली आणि बघता बघता चक्क वयाच्या फक्त 13व्या वर्षी तिला लॉन टेनिसमधलं इंटरनॅशनल रँकिंग मिळालं. वयाच्या 13व्या वर्षी इंटरनॅशनल रँकिंग मिळवणं ही अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे, पण स्टेफी ग्राफने आपल्या जिद्दीने हे सगळं करून दाखवलं. हळूहळू स्टेफी ग्राफचा खेळातला ग्राफ वरचढ गतीने पुढे पुढे जाऊ लागला आणि साल उजाडलं 1987 ती एका अतिशय मोठ्या स्पर्धेमध्ये, जी अतिशय चॅलेंजिंग स्पर्धा समजली जाते, अशा फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धेत उतरली. एक एक टप्पा पार करत करत अंतिम सामन्यात ती अतिशय प्रसिद्ध जागतिक कीर्तीची खेळाडू, जिच्या नावावर अनेक वर्ल्ड रेकॉर्ड होती, त्या मार्टिना नवरातिलोवासमोर उभी राहिली अतिशय आत्मविश्वासाने. एका बाजूला अतिशय अनुभवी खेळाडू मार्टिना नवरातिलोवा आणि दुसऱ्या बाजूला ग्रँड स्लॅमचा पहिलाच अंतिम फेरीचा सामना खेळणारी स्टेफी ग्राफ. आता फ्रेंच ओपन स्पर्धेचं एक वैशिष्ट्य तुमच्या माहितीसाठी सांगतो. ही स्पर्धा जी असते ती मातीच्या कोर्टवर होते म्हणून त्याला क्ले कोर्ट म्हणतात, आणि विम्बल्डनची जी स्पर्धा असते ती हिरवळीवर होते म्हणून त्याला ग्रास कोर्ट म्हणतात. जगामध्ये अशा एकूण ग्रँडस्लॅम दर्जाच्या 4 स्पर्धा होतात, त्याच्यामध्ये फ्रेंच ओपन, विम्बल्डन ओपन, अमेरिकन ओपन किंवा US ओपन ज्याला म्हणतात,
आणि शेवटची ऑस्ट्रेलियन ओपन ह्या सर्व स्पर्धा एकाच वर्षी होतात. थोड्या थोड्या महिन्यांच्या अंतराने या चार स्पर्धा होतात. ह्यातली अमेरिकन स्पर्धा जी आहे ती हार्ड कोर्टवर होते, म्हणजेच कॉन्क्रीटच्या कोर्टवरती खेळली जाते. त्यामुळे ह्या चारही स्पर्धांचं स्वतःचं एक वेगळं मूल्य आहे आणि एक वेगळं वैशिष्ट्य आहे. फ्रेंच ओपन त्याच्यामध्ये क्ले कोर्टवर होणारी स्पर्धा असल्याने ती खूप मोठी चॅलेंजिंग स्पर्धा समजली जाते. आणि अशा स्पर्धेत आता ही लहान मुलगी वयाच्या 16-17 वर्षी फ्रेंच ओपन टेनिसच्या अंतिम सामन्यामध्ये दाखल झाली होती. स्टेफी ग्राफचा जन्म 14 जून 1987 रोजी झाला, म्हणजे 87 साली ती जेमतेम 17 वर्षांची होती, म्हणजेच तुमच्या भाषेत टीनेजर होती. आता ह्या टीनेजरच्या कोवळ्या वयात एका अत्यंत अनुभवी खेळाडूसमोर उभी राहिल्यानंतरसुद्धा ती बिलकुल डगमगली नाही आणि सामना अत्यंत आटीतटीचा झाला. आणि ऐकायला तुम्हाला आनंद होईल की ह्या स्पर्धेत ह्या टीनेजर खेळाडूने एका अतिशय अनुभवी अशा खेळाडूला मार्टिना नवरातिलोवाला पराभूत करून फ्रेंच ओपन स्पर्धेचं टायटल जिंकलं आणि जगामध्ये प्रचंड प्रमाणावर प्रसिद्धी मिळवली. सर्व वर्तमानपत्रात दुसऱ्या दिवशी पहिल्या पानावर ट्रॉफी घेतलेला स्टेफी ग्राफचा फोटो झळकला आणि तिच्याबद्दलचं औत्सुक्य वाढू लागलं. त्यानंतर कसं असतं, आता एक गोष्ट या ठिकाणी मला तुम्हाला आणखीन सांगायची आहे. यावर टीनेजर्स प्रेयरमध्ये आपण बघितलं, एक संदर्भ म्हणून तुम्हाला सांगण्याची इच्छा आहे, टेम्प्टेशन हे टीनेजरच्या वयात असतं आणि टेम्प्टेशनमुळे करिअर वाईट वळणावर जाऊ शकतं. पण स्टेफी ग्राफने ह्या टेम्प्टेशनवर मात केल्याने आणि त्याला स्पष्ट नकार दिल्याने कोवळ्या टीनेजरच्या वयात फ्रेंच ओपनची ट्रॉफी जिंकून घेतली आणि जगामध्ये आपलं नाव केलं. तर टेम्प्टेशनला जर तुम्ही नकार दिला तर मोठं आश्चर्यकारक यश तुम्ही संपादन करू शकता. आता आपण स्टेफी ग्राफच्या गोष्टीकडे पुढे जाऊया. 1987 सर्व स्पर्धा ग्रँडस्लॅमच्या झाल्यानंतर स्टेफी ग्राफने आणखीन अतिशय मोठं यश मिळवण्यासाठी प्रॅक्टिस सुरू केली आणि खरोखर त्या साली तिने एक जागतिक विक्रम केला. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जगामध्ये ग्रँडस्लॅमच्या एकूण 4 स्पर्धा होतात. ह्या प्रत्येक स्पर्धेमधलं कोर्ट जे आहे टेनिसचं ते वेगवेगळं असतं आणि ह्या प्रत्येक कोर्टवर स्पेशलिस्ट खेळाडू असतात. स्पेशलिस्ट खेळाडू म्हणजे काय, की फ्रेंच ओपनला जर क्ले कोर्ट असेल तर क्ले कोर्टवरच फक्त विजेतेपदं मिळवणारे अनेक खेळाडू असतात, की ज्यांना क्ले कोर्टवर खूप सोपं जातं. काहींना विम्बल्डनची स्पर्धा आवडते. उदाहरणार्थ बोरिस बेकर हा विम्बल्डन विजेतेपदासाठी लक्षात घेण्याजोगा खेळाडू आहे, किंवा जुन्या काळातला बियॉर्न बोर्ग ज्याने तब्बल 9 विम्बल्डन विजेतेपदं मिळवली, पण इतर स्पर्धांमध्ये त्याला तेवढ्या प्रमाणात यश मिळवता आलं नाही. याचाच अर्थ काय, की प्रत्येक खेळाडूची जी खासियत असते त्याप्रमाणे काहीजण क्ले कोर्टवर यशस्वी होतात, काहीजण ग्रासकोर्टवर यशस्वी होतात, तर काहीजण हार्डकोर्टवर यशस्वी होतात. पण सर्वच्या सर्व स्पर्धा त्याच तयारीनिशी आणि सफाईदारपणे जिंकणं हे अतिशय कठीण असतं आणि ते फारच क्वचित कोणाला तरी जमतं. आणि 1988 साली हीच सर्वच्या सर्व ग्रँडस्लॅम स्पर्धेची विजेतीपदं मिळवण्याचा निश्चय स्टेफी ग्राफने केला आणि आश्चर्य वाटेल की त्याच वर्षी स्टेफी ग्राफने एकामागोमाग एक फ्रेंच ओपन, विम्बल्डन ओपन, US ओपन आणि ऑस्ट्रेलियन ओपन या चारही टेनिसच्या ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकल्या आणि ग्रँडस्लॅम एकाच वर्षात जिंकण्याचा मार्गारेट कोर्टनंतरचा दुसऱ्या नंबरचा विक्रम स्टेफी ग्राफने
आपल्या नावावर कोरला. त्या वर्षी आणखीन एक मोठी गोष्ट घडली की ज्याच्यामुळे तिचा हा विक्रम एकमेव असा ठरला. ती गोष्ट म्हणजे त्याच वर्षी कोरियातील सेऊल या शहरामध्ये ऑलिम्पिकच्या स्पर्धा झाल्या आणि ह्या स्पर्धेमध्ये स्टेफी ग्राफने चाहत्यांच्या अपेक्षेनुसार सुवर्णपदकाला गवसणी घातली. गोल्ड मेडल मिळाल्यामुळे एकाच वर्षात तब्बल 5 विजेतीपदं तिच्या नावावर झाली. ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदकाला गवसणी घातल्यामुळे तिने ग्रँड स्लॅम बरोबरच गोल्डन स्लॅमही पूर्ण केला. ह्या विजेतेपदाला गोल्डन स्लॅम ह्या नावाने संबोधलं गेलं. 1989 साली म्हणजे तिच्या विजेतेपदाच्या करिअरमध्ये सलग तिसऱ्या वर्षी एक आश्चर्यकारक आणि आनंददायी घटना घडली. विम्बल्डनच्या स्पर्धेमध्ये स्टेफी ग्राफ अंतिम फेरीमध्ये पोचली. स्टेफी ग्राफच्या जोडीला पुरुष गटातून एक युवक अंतिम फेरीपर्यंत पोचला आणि चाहत्यांच्या अपेक्षेनुसार या स्पर्धेमध्ये स्टेफी ग्राफने विजेते पदाच्या करंडकावर आपलं नाव कोरलं. आणि त्याच वेळेस जो युवक तिच्या बरोबरीने पुरुष गटातून अंतिम फेरीत पोचला होता त्यानेसुद्धा आपलं नाव विजेतेपदाच्या करंडकावर कोरलं. आणि तो युवक म्हणजे बोरिस बेकर. इथे योगायोग हा होता की बोरिस बेकर स्टेफी ग्राफ हे दोनही खेळाडू एकाच देशाचे होते. तो देश म्हणजे जर्मनी. आणि ते दोघंही टीनएजर होते हे मला तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतंय. एका टेम्पटेशनला सहजपणे नाकारल्यामुळे इतकं मोठं विजेतेपद या दोघांनी कमी वयात आपल्या हातामध्ये खेचून आणलं. 1989 नंतरसुद्धा स्टेफी ग्राफचा खेळाचा आलेख अतिशय उंचावत गेला. इथे नोंद घेण्यासारखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल की एकाच वर्षात 4 विजेतीपदं मिळवल्यानंतर ग्रँडस्लॅम पूर्ण केल्यानंतरही स्टेफी ग्राफने डोक्यात हवा जाऊन दिली नाही. गोल्डन स्लॅम पूर्ण केला त्यानंतरही तिच्या डोक्यात हवा शिरली नाही. स्टेफी ग्राफने ऑलिम्पिकमध्ये गोल्डन स्लॅम केलं आणि त्याच दरम्यान एक विचित्र घटना घडली. ती घटना अशी होती की अमेरिकेतील एका अतिशय प्रसिद्ध अशा मॅगझिनने एका खूप मोठ्या रकमेची लालूच दाखवून तिच्याकडे बोल्ड फोटोची मागणी केली. ह्या वेळेला स्टेफी ग्राफने न डगमगता एकाच वाक्यात त्या मॅगझिनला उत्तर दिले. ते उत्तर असे होते, मी एक खेळाडू आहे, मॉडेल नाही. मी एक खेळाडू आहे, मॉडेल नाही. त्यामुळे कितीही मोठी रक्कम तुम्ही मला ऑफर केली तरीसुद्धा मी तुम्हाला असा फोटो देऊ शकत नाही. मित्रांनो, ह्या उदाहरणावरून स्टेफी ग्राफ किती हाडाची खेळाडू होती हे आपल्याला समजतं. आणि त्याचवेळी टेम्पटेशनवर तिने किती सहजगत्या मात केली हेही कळतं. 1987 मिळालेल्या पहिल्या विजेतेपदानंतर तब्बल 377 आठवडे 377 वीक्स ती जागतिक मानांकनामध्ये पहिल्या क्रमांकावर होती. हा अत्यंत तिने मिळवलेला कारकिर्दीतला महत्त्वाचा टप्पा होता. अनेक विजेतेपदं तिने मिळवत असताना आणखीन एक जागतिक विक्रम केला जो आजपर्यंत कोणालाही मोडता आलेला नाही. तो विक्रम म्हणजे प्रत्येक ग्रँडस्लॅम स्पर्धा, ज्या तुम्हाला सांगितल्या 4 ग्रँडस्लॅम स्पर्धा, त्या प्रत्येक स्पर्धा किमान 4 वेळा जिंकण्याचा
तिच्या नावावर विक्रम आहे. स्टेफी ग्राफने आपल्या टेनिस कारकिर्दीत एकूण 22 ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकल्या आणि या स्पर्धांच्या बक्षीस रकमेतून तिला अंदाजे 150 कोटी रुपये मिळाले. फक्त स्पर्धेच्या बक्षीस रकमेतून 150 कोटी रुपये मिळवणारी स्टेफी ग्राफ ही 14व्या क्रमांकाची खेळाडू ठरली. इतकी मोठी रक्कम तिने जिंकताना एक संदर्भ तुम्हाला देणं फार गरजेचं आहे की पुरुष गटातून जे विजेतेपदं मिळवतात त्यांची बक्षीस रक्कम स्त्री गटातील बक्षिसापेक्षा जास्त असते. महिला गटांना थोडीशी रक्कम बक्षिसाची कमी मिळते आणि असं असूनसुद्धा 150 कोटीची रक्कम बक्षीस रूपाने मिळवणारी ती 14व्या क्रमांकाची खेळाडू ठरली. 1999 साली स्टेफी ग्राफने आपल्या टेनिस कारकिर्दीला पूर्णविराम दिला. निवृत्तीनंतर तिने टेनिसमधीलच एक अतिशय प्रतिष्ठित हरहुन्नरी खेळाडू आंद्रे आगासी याच्याशी विवाह केला आणि अमेरिकेमध्ये आजही तिचा संसार अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. स्टेफी ग्राफने विवाह केल्यानंतर समाजसेवेला वाहून घेतलं. इंटरनॅशनल टेनिस हॉल ऑफ फेमचा किताब स्टेफी ग्राफला 2004 साली मिळाला. साधारण त्या दरम्यानच तिने जी मुलं पीडित आहेत गरीब आहेत अशा गरजू मुलांसाठी एका आंतरराष्ट्रीय निधी संघटनेची स्थापना केली. तिचं कार्य आजही त्या माध्यमातून सुरू आहे. स्टेफी ग्राफची ही प्रेरणादायी गोष्ट बघून तुम्हाला काही प्रेरणा मिळाली का, मोटिवेशन मिळालं का हे जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्टेफी ग्राफ बोरिस बेकर आणि यांच्याच बरोबरीने अनेक टीनएजर्स खेळाडू ज्यांनी जगाचे डोळे दिपवले त्यांच्याबद्दल गुगलवरून नक्की माहिती घ्या. कमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल जरूर माहिती द्या. धन्यवाद.